झी 24 तास एक पाऊल पुढे. माझ्याकडे पूर्णपणे विनोद सर्वांची साक्ष आहे. चुकीचं सांगू नका. महत्वाचा मुद्दा असा आहे, हे जे आपले सनदी अधिकारी आहेत, या सनदी अधिकाऱ्यांनी मग अशी जे सगळं चुकीचं सांगितलेलं आहे त्याचा खुलासा जनतेला होणं अतिशय आवश्यक आहे. त्याचं कारण असं आहे की LOI 51 लोकांचं सुशील कुमार शिंदेच्याकडे 51 लोकांच्या नावांसाठी गेलं होतं की ह्या मेंबर्स आहे ह्या मेंबर्सला अप्रूव्ह द्या. सुशील कुमार शिंदेनी ते परत रिजेक्ट केलं. त्यातले फक्त 17 मेंबर अप्रूव्ह होतील, बाकीच्यांचा तुम्ही ते कंडिशन फुलफिल करत नाही. इट वॉज सेंट बॅक. तेव्हा अधिकाऱ्यांनी हे केल्यानंतर मिनिस्टरनी बघितलं नाही, हे टोटली खोटं आहे. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे रेव्हेन्यू मिनिस्टरला ते ऑथोराइज केल्यानंतर आणि त्याचा आणि UDD मिनिस्टर आणि आपला फायनान्स मिनिस्टर. सर मला एक सांगा, लष्कराच्या जागे संदर्भात विलासरावांना माहिती नव्हती असं तुम्ही ठामपणे आता म्हणू शकता? आणि आता ते सिद्ध झालं, ते कमिशन ऑफ इन्क्वायरी जे आहे त्या कमिशन ऑफ इन्क्वायरी मध्ये फाइंडिंग झाल्या. पाटील कमिशनचा आपण या ठिकाणी रेफरन्स करतायत. पाटील कमिशननं फाइंडिंग दिला नाही, एक मिनिट, मला पाटील कमिशननं फाइंडिंग दिला की ती जागा सेंट्रल गव्हर्नमेंटची नाही आहे, ती जागा राज्य सरकारची आहे, डिफेन्सची आहे नाही. आणि त्यानंतर CBI जी इन्क्वायरी जी डिफेन्स मिनिस्ट्रीनं अपॉइंट केलेली आहे ती CBI इन्क्वायरी आम्हाला मान्य नाही, म्हणून हायकोर्टामध्ये येत्या 4 तारखेला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं ऍफिडेव्हिट फाईल होणार आहे की आम्हाला CBI इन्क्वायरी नको आहे कारण जागा आमची आहे. आणि कोर्टाची ऑर्डर नाही की ती CBI इन्क्वायरी ऑर्डर करा म्हणून. आणि ऑटोमॅटिकली जनतेच्या समोर हा मेसेज जाईल की हा केवळ एक राजकीय स्टंट आहे. कमिशन ऑफ इन्क्वायरी मध्ये जे जे दोषी होतील, कमिशन ऑफ इन्क्वायरी म्हणजे असंच नाही, त्याला कोर्टाच्या पॉवर्स आहेत, त्या सगळ्यांच्या वरती कारवाई होईल. आणि त्यामुळं आता CBI इन्क्वायरी आणि हायकोर्टचं ते वगैरे वगैरे भाषा बोलतात. आता याच्या पुढे एकच महत्वाचा मुद्दा येईल की त्या जागेचं टायटलच्या संबंधाचा वाद तयार होईल आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार पण त्याच्यामधला तो वाद होईल. आणि हे कमिशनच्या ज्या फाइंडिंग आहेत त्या कमिशनच्या फाइंडिंग मध्ये ती जागा ना कारगिल वार व्हिडिओसाठी हे सिद्ध झालेलं आहे. आणि आता यानंतर जे ऑफिसर गुन्हेगार आहेत किंवा त्याच्यामध्ये आणखीन कोण कोण इम्प्लिकेटेड होतील, विलासरावांनी साक्ष दिलेली आहे, सुशील कुमार शिंदेनी साक्ष दिलेली आहे, अशोक चव्हाणांची साक्ष होईल, परंतु त्या साक्षीमध्ये जे काही कमिशनचं फाइंडिंग येईल त्याची फाइंडिंग विधानसभेच्या समोर येतील आणि त्याच्यानंतर ते सांगतील की तुम्ही याच्या पुढची प्रोसिडिंग काय होणार ते मला सांगितलेलं आहे. मला जायचं आपल्या प्रेक्षकांसाठी YP सिंग यांच्याकडे. माझ्याकडे वेळ थोडा आहे, शेवटची 2 मिनिटं उरली आहेत. YP सिंगजी मला सांगा, ही सगळी चर्चा तुम्ही पाहताय, माधवराम येतोय तुमच्याकडे. YP सिंग मला तुम्ही सांगा की या सगळ्या प्रकरणाचा आजच्या घडीला अन्वयार्थ काय? एक, सनदी अधिकाऱ्यांना लटकवायची, एक प्रकारे अडकवायची स्पर्धाच जणू काही चालू झालेली आहे का? नंबर 2, या सगळ्या प्रकरणामध्ये प्रत्येक स्टेजवर भ्रष्टाचार झाला का? आणि नंबर 3, सत्य याच्यात अजूनही दडवलं जातंय का, समोर आलेलं नाहीये का? नक्की याच्यात कुठलाही असा याच्यात भ्रष्टाचार भरपूर झालेला आहे पुराव्यावरून दिसते. आणि कुठल्याही सनदी अधिकाऱ्याला अटकण्याची मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारचे प्रयत्न नाही. फक्त एवढंच आहे जसं अशोक पटेलनी सांगितलं होतं, व्यस्त सांगितलं होतं की मुंबईमध्ये चिकार फ्रॉड आहे. मला तर असं वाटतं की जवळपास मागचे 3-4 वर्षात मुंबईमध्ये बिल्डिंग आणि एन्व्हायरमेंट असं धरून केला तर जवळपास 2 लाख कोटीचा फ्रॉड आहे. सगळे फ्रॉडची तपास व्हायला पाहिजे, परंतु नेगेटिव्ह इक्वालिटी आपल्या संविधानमध्ये नाही की जर बाकी लोकांना पकडत नाही म्हणून आम्हाला सोडून टाका, असं होत नाही. यांना पकडला इतर लोकांना सुद्धा पकडा. आणि म्हणून मला वाटतं की आदर्श एक सुरुवात व्हायला पाहिजे. आणि जे आता चांदूरकर साहेब म्हणतात की CBIला ज्युरिस्डिक्शन नाही, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कन्सेंट दिलेली आहे CBIला तपास करण्याकरता. CBI मॅन्युअलमध्ये नमूद आहे की जर कुठल्याही केसमध्ये सेंट्रल आणि स्टेट गव्हर्नमेंट दोन्ही असतात मग CBI त्याचा तपास करू शकते. हे सगळे चुकीचं एक वेळ संपत आला. मी मगाशीच सांगितलं होतं की आदर्श हे असं प्रकरण आहे की ज्याच्यावर एका दिवशी चर्चा होणार नाही, कदाचित पुढचे 7 दिवस आम्हाला याच्या अनेक पाकळ्या तुमच्यासमोर उलगडायला लागतील. माझा वेळ संपत आलाय. अगदी थोडक्यात माधवराव मला सांगा की या प्रकरणातलं सत्य बाहेर आलेलं नाहीये, या प्रकरणातल्या प्रत्येक पायरीवर भ्रष्टाचार झालेला आहे, आणि त्याही पेक्षा सर्वात महत्वाचं म्हणजे या साक्षीमधून एक प्रकारे सनदी अधिकारीच जास्त अडकणार आहेत. काय म्हणाल आपण?
नाही, एक तर असं आहे की सनदी अधिकाऱ्यांना अडकवण्याचा किती प्रयत्न केला तरी सुद्धा राजकीय नेत्यांचे जे त्यातले हात आहेत ते दडवता आलेले नाहीत. मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, राज्य सरकारला आदर्शवरती पांघरून घालायचं आहे, त्यांना आदर्शमधले सत्य बाहेर आणायचं नाही. म्हणून केंद्र सरकारने सीबीआय चौकशीचा आदेश दिला, त्याला राज्य सरकारने मान्यता दिलेली असताना सुद्धा आता ते सीबीआय आम्हाला मान्य नाही सांगतात. जर कर नाही तर डर कशाला, करू द्या ना सीबीआयला चौकशी. तुम्ही म्हणालो जर तुम्ही काही गुन्हा केले नाही तर सीबीआयला घाबरता कशाला. पार्टी भारतीय जनता पार्टी मानवत नाही याच्यामध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. या गोष्टी तुम्हाला सरकार सीबीआयला घाबरताय. राजकीय सरकार सीबीआयला घाबरताय. कितनी बार चैनलों के ऊपर बोले हुए, न्यायालयाला घाबरताय. 50 बार बोले चैनलों के ऊपर, सीबीआई के ऊपर ट्रस्ट नाही आहे. माझा वेळ संपत आलेला आहे प्रेक्षक, आपण हे सगळं बघताय. माझा वेळ संपत आला आणि मी मगाशीच सांगितलं की हा विषय असा आहे की आदर्शवर आम्हाला एक कार्यक्रम नव्हे तर या प्रत्येक साक्षी गणिक दररोज एक कार्यक्रम करायला लागेल, कारण याच्यातनं अत्यंत महत्वाचे मुद्दे बाहेर येत आहेत. आज माधवरावांनी त्यातल्या अनेक पाकळ्या आपल्याला उघडून दाखवल्या. वाय पी सिंग यांनी ही एक प्रकारे राजकारण्यांची भ्रष्टाचाराची स्पर्धाच होती की काय, अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालंय अशी टीका त्यांनी केली. तर ज्यांनी फ्लॅट घेतले त्यांचा काय दोष, आणि इतकी प्रचंड मोठी भ्रष्टाचाराची प्रकरणं असताना निव्वळ आदर्शच्या मागेच का लागता, असं आदर्शमधले रहिवासी सवाल करतायत. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही, तर एक प्रकारे इरादा पत्रावर कधीही मुख्यमंत्र्याची सही असत नाही अशा प्रकारचा बचाव चांदूरकरांनी केलेला आहे. मला ही चर्चा थांबवताना कवितेच्या चार ओळी आठवत आहेत. त्या कविता ओळी अशा आहेत, पैगाम किसी का खत किसी का, पैगाम किसी का खत किसी का, बीच में मैं फट गया लिफाफे की तरह. पैगाम म्हणजे संदेश कुणाचा, खत म्हणजे पत्र कुणाचं. संदेश कुणाचा, पत्र कुणाचं, मधल्यामध्ये पाकिट मात्र फाडलं गेलं कारणाविना. मित्रो, या सगळ्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचारात होरपळला कोण गेला असेल तर तो सामान्य नागरिक. आजच्या रात्री तुमच्या आजूबाजूचा काळोख जेवढा गळत होत जाणार आहे त्याहीपेक्षा तुमच्या आजूबाजूचा भ्रष्टाचारही गळत होत जाणार आहे. या अशा चर्चा वांजोट्या आहेत असं समजू नका. ह्या चर्चा एक प्रकारे साक्षीमधून न पडलेल्या प्रकाशाला एक प्रकारची वाट दाखवायचं आम्ही काम करतोय की हा गुंता सोडवा, हा अंधार दूर करा, भ्रष्टाचार आम्हाला नकोय. आदर्शमधल्या सयाजीरावांना एक प्रकारे ही चेतावणी आहे. धन्यवाद. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो. धन्यवाद. आपण ही चर्चा उद्या परवा पुन्हा जेव्हा जेव्हा यातल्या नवीन पाकळ्या येतील तेव्हा आपल्यासमोर घेऊन येतोय. पाहत राहा झी 24 तास. झी 24 तास, एक पाऊल पुढे.